अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. असं आहे की मुळातच स्थानिकांचं समर्थन नाही, बाहेरून लोक नेऊन आंदोलन करण्याचं काम चाललेलं आहे. स्थानिक अतिशय थोडे आहेत, त्यापेक्षा जास्त रिफायनरीला समर्थन देणारे लोक त्या ठिकाणी आहेत. काही लोकांचा प्रयत्न आहे की त्या ठिकाणी काहीतरी लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली पाहिजे, एखादा अनटुवर्ड इन्सिडन्स झाला पाहिजे, त्या ठिकाणी सरकारला बदनाम करता येईल असा कुठला तरी इन्सिडन्स झाला पाहिजे असा यांचा प्रयत्न आहे. आणि सामान्य नागरिकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली राजकीय गोळी मारण्याचा प्रयत्न करतायत. पण यांनी काही केलं तरी देखील जनतेला आता हे लक्षात आलेलं आहे की हे दुटप्पी आहेत. एकीकडे हेच पत्र पाठवतात की या ठिकाणी तुम्ही रिफायनरी करा आणि मग तेच आंदोलनाला जातात. त्यामुळे यांचा दोगला चेहरा, यांचा दुहेरी चेहरा हा समोर आलेला आहे. काही लोक आंदोलन करत आहे, काही गृह विभागाने असं काही लोकांना आयडेंटिफाय केलं आहे का की ते मुंबईतून नेऊन तिथे आंदोलन केले जातं, तेच चेहरे दिसतात? निश्चित आयडेंटिफाय झालेले आहेत. काही नेते आयडेंटिफाय झालेले आहेत. काही असेही नेते आयडेंटिफाय झाले आहेत की जे वारंवार आंदोलनामध्ये असतात. आणि एवढंच नाही तर आमच्याकडे काही इनपुट्स असे आहेत की विशेषतः जे लोक डिस्रप्शन राज्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतात असा जो एक गट आहे, या गटाचाही आता हळूहळू या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट लक्षात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.